नमस्कार. नमस्कार. आम्ही कर्नाटक वाडीने आलेलो आहे. आम्ही हाताचे हालचाल किती होते पहिले, आता हात किती वर जातोय आपण? हाताच्या हालचाल तर सुटत नव्हतं जास्त, मात्र मागाचं मोडणं जास्त येत नव्हतं. आता तर मग थोडं आता तुम्ही सर कपडे बघत थोडं इझी वाटतंय. म्हणजे खूप असं धरलेली होत पकडलेलं होतं. हा असं. आता काय तर थोडं फ्री आहे, फ्री आहे एकदम, असं इझी वाटतंय. थोडं पाठीमागं बी करायला इझी वाटतंय. ओके. आणि मानाची हालचाल पण सुधारली ना? मानाचे तर हालचाल सुधारले. थोडं ते आम्ही पण थोडं राहता थोडं करून घेतलं आता टाइम. बरं ठीक आहे म्हणून थोडं आराम वाटते सर. आज आपलं कितवं स्टेशन होतं? तिसऱ्या चौथ्या वेळेस आज हे करायचं, तुम्ही ट्रीटमेंट द्यायचं चौथ्या वेळेस.